आज आपण सर्दी खोकल्यावर घरगुती उपचार बघूया. कधी बदलत्या ऋतुचक्रामुळे तर कधी धूळ आणि प्रदूषणामुळे सर्दी खोकल्याचा त्रास वारंवार होतो. अशा वेळी बाजारात मिळणारे कफ सिरप्स घेतल्याने शरीरावर घातक परिणामाची शक्यता तर असतेच. त्याने दिवसभर झोप येते. मग अशा वेळी तुमच्या स्वयंपाकघरातील काही घटकच कोणताही दुष्परिणाम करता तुमचा सर्दी खोकला दूर कसा करू शकेल ते बघूया. सर्वप्रथम आपल्या स्वयंपाकघरात लसूण आहे. लसणामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. सर्दी खोकल्यावर हे अत्यंत प्रभावशाली आहे. लसणामधील आलायझिन हा घटक जंतूचा नाश करतो. जर तुमचा कान दुखत असेल, तुम्हाला घशात इन्फेक्शन असण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला कालांतराने सर्दी खोकला होऊ शकतो. अशा वेळी काही लसणाच्या पाकळ्या घ्या, त्या ठेचून कापडात बांधा आणि कानात वरच्यावर ठेवा. त्या कानात खाली जाणार नाही याची काळजी घ्या. लसणाच्या 4-5 पाकळ्या ठेचून त्या तुपात परतून घ्या. हा सर्दी खोकल्यावर एक सोपा उपाय आहे. या व्यतिरिक्त 4 लसणाच्या पाकळ्या, 2 टोमॅटो व 1 लिंबाचा रस काढून तो घेतल्यास इन्फेक्शन दूर होण्यास मदत होते. असेच तुम्ही लसूण व टोमॅटोचे एकत्र सूप बनवून त्यात थोडेसे मीठ टाकून पिऊ शकतात. स्वयंपाकघरात आपल्याला हळद ही एक गुणकारी आहे, माहितीच आहे. ती बहुगुणी हळद सर्दी खोकल्यापासून चटकन आराम देते. घशाच्या खवखवीवर हळद अत्यंत उपयुक्त आहे. मुळातच हळद जंतुनाशक असल्याने ती संसर्ग वाढू देत नाही. ग्लासभर गरम दुधात चिमूटभर हळद, साखर किंवा मध घालून दूध प्या. हे दूध सर्दी खोकला दूर करते, त्याचबरोबर तुम्हाला दिवसभर ऊर्जा देते. हळदीचा चहासुद्धा सर्दी खोकल्याला प्रतिबंध करतो. या चहासाठी 4 कप पाण्यात 1 छोटा चमचा हळद टाकून उकळा. 10 मिनिटांनंतर तो गाळून घ्या व त्यात थोडेसे मध व लिंबू पिळून घ्या. यामध्ये उकळताना तुम्ही तुळशीच्या पानाचा देखील वापर करू शकतात. चमचाभर हळद व मध एकत्र करून त्याचे चाटण तुम्ही दिवसातून 3दा घेतल्यास तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. तसेच आयुर्वेदिक काढाही आपण करू शकतो. हळदीच्या चहाप्रमाणेच गवती चहा, आलं, लवंग, काळी मिरी, दालचिनी यांचा एकत्र काढा सर्दी खोकल्याला बरं करतो. तसेच शरीरातील प्रतिकारशक्तीसुद्धा वाढवतो. त्यानंतर 4 वेलची, काळी मिरीचे दाणे, लवंगा, ताजं आलं, दालचिनीचा छोटा तुकडा पातेल्याभर पाण्यात टाकून मंद आचेवर 10 ते 15 मिनिटं उकळा. उकळताना पातेलं झाकण ठेवा. त्यानंतर मिश्रण गाळून ते गरम गरम प्या. गोडव्यासाठी त्यात थोडंसं मध घातलं तरी चालेल. त्यानंतर तुम्ही दुसरा उपाय 15 ते 20 तुळशीची पाने 1.5 कप पाण्यात उकळा. 10 मिनिटांनी हे मिश्रण गाळून त्यात चमचाभर लिंबाचा रस मिक्स करा. यातील व्हिटॅमिन सी व तुळस तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवू शकेल. त्याच्यानंतरचा उपाय कडुनिंब आणि मधाचा वापर करून तुम्ही घरच्या घरी गुळण्या पण करू शकतात. ग्लासभर पाण्यात 2-3 कडुनिंबाची पाने उकळा. हे मिश्रण थंड झाल्यावर त्यात चमचाभर मध घालून त्या पाण्याने गुळण्या करा. आपण बाजारात कंठसुधारक वडीचं विषय ऐकलंच असेल. आजकाल घशातील खवखव, सर्दी यासाठी अनेक गोळ्या बाजारात उपलब्ध आहे. मात्र आयुर्वेदाचा उगम असलेल्या भारतात पूर्वीपासून अनेक प्रकारच्या कंठसुधारक गोळ्या ह्या घरीच बनवल्या जात होत्या, ज्यामुळे सर्दी खोकल्यावर आजारावर घरच्या घरी सहज आपल्याला त्याच्यावर विजय मिळवता येईल असे. तर कंठसुधारक वडी कशी बनवायची? आलं बारीक कापून त्याचा रस काढून घ्या. त्यात काळ्या मिरीच्या दाण्याची भाजून केलेली पावडर, थोडे मध व चिमूटभर हळद टाका. हे मिश्रण करून त्याच्या लहान गोळ्या तयार करा. ह्या गोळ्या 10 ते 15 मिनिटं चगळा. असे दिवसातून 3 वेळेस केल्या तुम्हाला सर्दी खोकल्यापासून आराम मिळेल. कफाच्या खोकल्यापासून आपल्याला आराम कसा मिळू शकेल? कफजन्य खोकल्यापासून वेळेत आराम मिळवणं फार गरजेचे आहे. कफजन्य खोकला हा साध्या संसर्गापासून अगदी ब्रोंकायटिस, न्यूमोनिया व क्षयरोगासारख्या आजाराचे एक प्रमुख लक्षण आहे. त्यामुळे जर तुमचा खोकला आठवड्यापेक्षा अधिक काळ टिकला तर डॉक्टरकडे जाणे आवश्यक आहे. 4-5 मिरीचे दाणे, थोडे जिरे, गूळ पाण्यात एकत्र करून हे मिश्रण उकळा. हे मिश्रण एकजीव झाल्यावर गॅस बंद करा व थोडे थंड करून प्या. यामुळे तुमचा खोकला कमी होण्यास मदत होईल. त्यानंतर दुसरा उपाय सुपारीचे पाने कुटून रस काढून घ्या व त्यात 2 चमचे रसात 1 चमचा मध घालून रोज 2दा जेवणानंतर अर्ध्या तासाने घ्या. यामुळे कफाच्या खोकल्यापासून आराम मिळण्यास मदत होईल. त्यानंतर दररोज फोडणीत मेथीची पूड टाकावी. त्यामुळे पोटात वात धरत नाही. मधुमेह झालेल्याने दररोज रात्री मेथी 1 चमचा पाण्यात भिजत घालावी. सकाळी ती चावून खावी.
मेथी घालून वरण वरचेवर करावे. पोटात कळ येऊन शौचास होत असेल तेव्हा मोहरी व मेथी गिळावी. मेथीला मोड आणून उसळ करावी. मेथी वातहारी आहे. आव पडत असल्यास मेथी चमचाभर गरम पाण्यातून घ्यावी. मेथीच्या भाजी खावी. जर जास्त खोकल्याची इतर लक्षणे असेल तर तुम्ही वैद्यकीय सल्ला घ्यावा. धन्यवाद.